नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। तर मित्रांनो, सुवर्ण कोकणच्या आजच्या भागात आपण माहिती घेणार आहोत आंब्याच्या बागेची मशागत करणे म्हणजे खत वगैरे घालणे आणि त्याच्यानंतर क्लीनिंग। तर या सर्व कामांची आपण माहिती घेणार आहोत। साधारणतः आपल्या देवगड पट्ट्यामध्ये हापूस आंब्याच्या कलमांची जी मशागत केली जाते ही पाऊस आता जुलैचा जेव्हा कमी होतो त्याच्यानंतर ह्या संपूर्ण मशागतीच्या कामाला सुरुवात होते। काही जण ज्यावेळी पाऊस चालू व्हायचा असतो त्याच्या आधी खत घालतात जेणेकरून ते पूर्ण पावसाळा खत लागतं झाडांना। पण आमच्या इथे आम्ही पाऊस जुलैचा जरा शांत झाल्यावर आपण खत घालायला आणि बागेचं जे क्लीन आहे ते करायला चालू करतो। तर आज आम्ही आमच्या बागेमध्ये खत वगैरे घालण्याचं काम चालू आहे, तर ते मी संपूर्ण तुम्हाला प्रोसिजर दाखवणार आहे। साधारणतः आपल्याकडे देवगडमध्ये बांगडी पद्धतीचा वापर केला जातो। बांगडी पद्धत म्हणजे काय ते देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। तर मित्रांनो, हापूस आंब्याच्या या मशागतीचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या आम्हाला नक्की कळवा। ही आमची आंब्याची बाग आहे। इथे साधारणतः 100 ते 110 कलमं आहेत। त्याच्यानंतर ही समोरची चरी मारलेली आहे ही आहे बांगडी पद्धत। तर याच्यामध्ये अशी गोलाकार चर मारली जाते अंदाजे 2 फूट ते 2.5 फूट अंतर सोडून, आणि हे मुळाकडचं रान असते संपूर्ण मागे घेतलं जातं आणि पालापाचोळा देखील मागे घेतला जातो आणि त्याच्यामध्ये गोल एक राऊंड करून आपण त्याच्यामध्ये खत घालतो आणि त्याच्यानंतर त्याच्यासोबतच ह्या ज्या फांद्या असतात मोडलेल्या वगैरे त्या आपण बाजूला करतो आणि ही जी बांडगुळ वगैरे असतात आंब्याच्या झाडावर ते देखील आपण संपूर्ण काढून टाकतो ह्या क्लिनिंगच्या वेळी। आणि हे आपण नवीन लावलेलं आंब्याचं झाड आहे। तर ह्याला साधारण 5 ते 6 वर्ष झाली आहेत। 5 ते 6 वर्षाचं हे आंब्याचं झाड आहे, यांना देखील आपण खत घालणार आहोत। यंदाच्या तोक्ते वादळामध्ये हे आमचं आंब्याचं कलमाचं झाड मोडलेलं होतं, तर त्याच्या फांद्या आपण सर्व इकडे एकत्र करून ठेवल्यात आणि त्याचबरोबर फणसाचं देखील झाड पडलेलं आणि चिकूचं, तर ते सर्व आपण इकडे एकत्र करून ठेवल्यात त्याच्या फांद्या कट करून। आणि या ठिकाणी अशी आपण कलमांची अळी करतोय। इथे आपण हे नीम संपत्ती आणि प्रॉम अशी 2 खतं एकत्र केलेली आहेत। तर आपण प्रॉम खताचे 6 बॅग म्हणजे 50 किलो ची एक बॅग आहे आणि असे पूर्ण 300 किलो घेतले आणि त्याला 1 गोणी नीमचं हे टाकले 40 किलोची बॅग आणि हे चांगलं प्रॉपर मिक्स करून घेतलं आणि हे आपण कलमांना घालतोय 3-3 किलो प्रति कलम। हे खत संपूर्ण मिक्स केल्यानंतर आपण अशा घमेल्यांमध्ये भरून ह्या ज्या आपल्या एम्प्टी बॅग आहेत या बॅगामध्ये भरून आपण घेऊन जातोय, कारण प्रत्येक वेळी एकेका घमेल्यासाठी एवढं लांब आपण येऊ शकत नाही, म्हणून 2 ते 3 घमेलं भरून आपण एकदम घेऊन जातो आणि ते आपल्याला साधारण 5 ते 6 कलमांना किंवा त्याच्यापेक्षा जास्त कलमांना आरामात होतं। तर या ठिकाणी अमोल पिशव्या भरतोय। ह्या पिशव्यामध्ये भरून पूर्ण आपण बागेत घेऊन जाणार आणि तिकडे मग पूर्ण खत सर्व झाडांना घालणार आहोत। तर पहिल्यांदा कलमांची कंडिशन अशी आहे, आमच्या संपूर्ण रान वगैरे वाढलेलं आहे आजूबाजूला। तर पहिल्यांदा खांडेकर पूर्ण अळू वगैरे क्लीन करतायत आणि जे दिंडे वगैरे आहेत ते पूर्ण मुळापासून काढून टाकतायत आणि इकडे परब आणि दीपू मामा पूर्ण जे मूळ आहे त्याचं ते पूर्ण क्लीन करून घेतात जेणेकरून आपल्याला आतमध्ये चरी मारता येईल आणि त्या चरीमध्ये आपल्याला खत घालायचं आहे। तर इकडे 3 जणांची टीम आहे आणि त्यांच्या मागून खत घालत येत आहेत 3 जण, त्याच्यामध्ये अमोल, कुमार आणि करले असे ते 3 जण आहेत, ते पूर्ण खत घालत येत आहेत। तर खोऱ्याने आता पूर्ण हे अळे क्लीन करून झाले आहेत। जे रान वगैरे होतं बुंद्याच्या बाजूचं ते आपण मागे घेतलंय, जेणेकरून काय होतं आपण ज्यावेळी खत घालतो तर त्याच्यामुळे तिथलं रान जास्त येतं जोराने, त्यामुळे आपण पहिल्यांदा ही अळी क्लीन करून घेतो अंदाजे 4 फुटापर्यंत आणि मग नंतर अशी चर मारून त्याच्यामध्ये आपण खत घालतो। तर मी खताचं प्रमाणसुद्धा सांगणार आहे, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं असतं। तर माझे जे मित्र आहेत ॲग्रिकल्चर, तर त्यांनी मला सजेस्ट केलेलं, त्यांनी व्हिजिट दिलेली, तर त्यांच्या सजेशन प्रमाणे आम्ही हे सर्व खत वगैरे घालतोय।
तर मागून आता ही खोऱ्याने संपूर्ण माती बाहेर काढून त्याच्यामध्ये आता खत घालण्यात येईल. हे यंदाच्या तोक्ते वादळामध्ये मोडलेलं कलम आहे. हे आता यावेळी क्लीन करणार आहे, कारण माणसं वगैरे कोण मिळत नाहीत जास्त आमच्याकडे. तर तिकडे देखील एक कलम मोडलेला आहे. टोटल आमची अंदाजे साधारण 7 ते 8 कलम मोडली तोक्ते वादळामध्ये. हे पण कलम या वर्षीच्या वादळामध्ये मोडलंय. तर हे देखील आता बाजूला करायचं आहे. इथे खत घालण्याचं काम चालू आहे. तर आपण खत मागवलंय नर्मदा कंपनीचं प्रॉम 10.4/0.47.9 फॉस्फेट रिच ऑर्गॅनिक मॅन्युअर. याच्यामध्ये फॉस्फेट आहे, नायट्रोजन कंटेंट आहे, ऑर्गॅनिक कार्बन आहे. तर अशी पूर्ण याच्यामध्ये कंटेंट आहे. तर ते आपण घालतोय झाडांना. आणि त्यासोबत आपण निंबोळी अर्क देखील, निंबोळी पेंट देखील आपण घालतोय, जेणेकरून वाळवी वगैरे लागू नये. तर इकडे आता अमोल खत घालतोय. तर आम्ही एक माप तयार केलंय. प्रत्येक कलमाला 3 किलो घालायचा आहे. तर एक डब्बा आहे कलरचा, तर तो आम्ही मोजला तर तो 1 किलोचा होता. तर त्याप्रमाणे आम्ही 3 डबे प्रत्येक कलमाच्या मुळात घालतोय. तर अमोल आता पूर्ण गोलाकार घालतोय खत. आणि त्याच्यानंतर ह्याच्यावर आपण माती ओढून घेणार आहोत. आणि माती ओढून झाल्यानंतर जो उरलेला पालापाचोळा किंवा ह्याच्यावरती जी अशी घाण असते, ह्या आता वेली आहेत. ही वाली जी आहे बांडगुळ वगैरे, हे आपण नंतर काढून टाकणार आहोत, पूर्ण क्लीन करणार आहोत आंब्याची झाडं. तर आता सध्या आधी पहिल्यांदा खत घालून घेतो, म्हणजे जेणेकरून पावसाच्या सीझनमध्ये तोपर्यंत खत लागेल झाडांना. आणि मग नंतर ही बांडगुळं वगैरे आपण सर्व काढून घेणार आहोत, क्लीन करून घेणार आहोत. आता भरपूर वाढली आहेत. पावसामध्ये यांना हे मॉइश्चर पकडतं, त्यामुळे त्याला जोर येतो जास्त. तर ते देखील आपण संपूर्ण कट करून घेणार. किती टाकलं मोल? 2 झाली. तर आता पूर्ण गोलाकार राऊंडने असं आपण घालतोय खत. ओके. तर खत घालून पूर्ण झालंय. हे एक आंब्याचं कलम संपूर्ण उद्ध्वस्त झालं या तोक्ते वादळामध्ये. तर हे देखील आता मोठी एक मशीन आणायची आहे लाकूड कापायची, त्याने हे सर्व क्लीन करून ठेवणार. काय इकडे कुमारांभाऊने खत घालतायत, पूर्ण बूट वगैरे घालून, सेफ्टी प्रिकॉशन घेऊन. कुमऱ्या किती हे घालतं रे? 3 किलो. कुमऱ्याक प्रमाण सांगून ठेवला आम्ही, 3-3 किलो घालूचा. तर इकडे पूर्ण राऊंडमध्ये खत घालता. आणि खत घालून झाल्यानंतर शेवटची स्टेप आहे ती, आपण जी चर मारलेले होते ते बुजवायचे. तर या ठिकाणी करले काका पूर्ण ते बुजवत आहेत. काय सॉरी एक मिनिट. तर आता रुपये काका हे पूर्ण बुजवत आहेत. अळं संपूर्ण गोलाकार बुजवावं लागतं. आपण इथे आंब्याच्या झाडांमध्ये मिरीच्या वेल देखील लावल्यात. ह्या आम्ही ज्यावेळी पहिला पाऊस पडलेला त्यावेळी लावलेले. तर आता ते सुंदर असे त्यांना मुळं वगैरे पकडले आहेत आणि वाढ देखील त्यांची चांगली आहे. तर यांना फक्त मे महिन्यामध्ये थोडंसं पाणी घालावं लागेल आणि बाकी हे पूर्ण आम्ही खत घातलं आहे. तर ह्या दोन्ही प्रकारचे आपल्याला उत्पन्न मिळू शकतं, म्हणजे मिरी पण आणि आंब्याचं पण. तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर ही आमची बांगडी पद्धत तुम्हाला कशी वाटली ते देखील आम्हाला सांगा.
तर आता आपण प्रामुख्याने पूर्ण व्हिडिओचा जर विचार केला तर आपल्याकडे बांगडी पद्धत वापरतात ती अतिशय सोयीस्कर अशी आहे, जेणेकरून आपल्या झाडाच्या संपूर्ण मुळांना खत मिळतं व्यवस्थित। आणि त्याचबरोबर आपण जे रान काढतो किंवा आपण पहिल्यांदा का घालत नाही, कारण त्या खताच्या जोरावर आपल्या मुळातलं रान वगैरे संपूर्ण वाढू शकतं, म्हणून आम्ही जुलैच्या एंड नंतर खत घालायला चालू करतो क्लिनिंगला वगैरे। आणि त्याच्यानंतर शेवटला आपण जी चरी हुरवून घेतो म्हणजे माती टाकून घेतो त्याच्यावर, त्याचं कारण असं आहे की जे आपण खत वगैरे आंब्याच्या झाडांना वगैरे घालतो तर ते बाष्पीभवन किंवा अदर कोणत्याही कारणाने बाहेर येता नये, ते आपण माती ओढून घेतल्यानंतर ते मुळापर्यंत मुरत जातं। तर अशी ही संपूर्ण कारणं आहेत या बांगडी पद्धतीमध्ये। तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा, आणि कोकणातल्या अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओंचे अपडेट्स तुम्हाला लगेच मिळतील। धन्यवाद।